हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत अंड्याचं कालवण. हे अंड्याचं कालवण एकदम वेगळं कालवण आहे. असं तुम्ही कधी बनवलं नसेल आणि खाल्लंही नसेल. तर ह्याच्यामध्ये मी अंडी उकडणार नाही आहे, पण मी कशी बनवणार आहे ते नक्की बघा. तर इथे मी घेतलेली आहेत अंडी, 7 अंडी घेतलेली आहेत मी. आणि ही जी अंडी आहेत ही आहेत जम्बो एग्स. ह्याला जम्बो ह्याच्यामुळं म्हणतात कारण हे जर फोडलं अंडं ह्याच्यात 2 गिल्ल असतात. तर नॉर्मल जे अंडं असतं त्याच्यापेक्षा फक्त 1 रुपया जास्त किंमत असते ह्याची. जर नॉर्मल अंडं 7 रुपयाला असेल तर हे 8 रुपयाला असतं, पण ह्याच्यात 2 गिल्ल असतात. हे ह्याची विशेष गोष्ट आहे. तर इथे मी जम्बो एग्स घेतलेले आहेत 7. आणि वाटणमध्ये आपण घेतलेलं आहे अर्धा इंच आलं, 7 ते 8 पाकळ्या लसूण, अर्धी वाटी सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर. पण तुमच्याकडे जे गरम मसाले अवेलेबल असतील ते थोडे थोडे घ्या. म्हणजे अर्धा तुकडा दालचिनीचा, 3-4 लवंगा, 4-5 काळी मिरी, 2-3 वेलची, थोडंसं दगडफूल, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा पांढरे तीळ. आणि इथे घेतलेले आहेत मी 6 कांदे उभे चिरून. तर आपण हा मसाला पूर्ण भाजून घेणार आहोत. खोबरं, कांदा, लसूण आणि हे गरम मसाले आणि तीळ. चला तर मग हे पाहिजे ते मी मसाला भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे. लोखंडी कढई आहे. मला लोक विचारतात कमेंटमध्ये ही लोखंडी कढई आहे का? तर हो, ही लोखंडी कढई आहे. पण ही कास्ट आयर्नसारखी कढई आहे. ही कधीच गंज हिला चढत नाही. ही खूप जुनी कढई आहे आणि ह्याच्यामध्ये मसाले वगैरे करपत नाही, भाज्या करपत नाही, म्हणून मी वापरते. त्यामुळे तुम्हीही आयर्नची कढई वापरायचा प्रयत्न करा. हे पहा, आता सगळ्यात आधी लसूण भाजणार आहोत. त्याच्यासोबत आपण इथं सुकं खोबरं पण टाकणार आहोत. आता हे छानपैकी लाल करून घेऊया आपण. हे पहा, आता आपण सुकं खोबरं छानपैकी लाल करून घ्यायचं आहे तेलावरती. जर तुम्ही लोखंडी कढईमध्ये स्वयंपाक केला किंवा भाज्या केल्या हिरव्या सुक्या थोड्याशा, तर लोह उतरतं. नाही जमलं तर मसाला भाजण्यासाठी वापरली तरीही चालते. मी ह्याच्यात भाज्याही बनवते आणि मसालाही भाजते, कारण ह्या करपत नाही. आणि ही कढई कितीही म्हणजे हिला घासली तरी हिचा कलर असाच राहतो. त्यामुळे एक फायदा आहे की तुमची जरी भांडं खराब जरी झालं तरी काही दिसून येत नाही. पण ॲक्च्युली ही कढईच तशी आहे, काळ्या रंगाची. म्हणजे कास्ट आयर्नची भांडी असतात तशी आहे. ही खूप जुनी कढई आहे. हे पहा, आपलं खोबरं खूप छानपैकी असं लाल लाल झालेलं आहे. आपण थोडंसं 2 मिनिट परतणार आहोत आणि मग ह्याला काढून घेणार आहोत आपण. हे पहा, आता आपण ह्याला काढून घेऊया छानपैकी. आता हे पहा, आता आपण काय करणार आहोत, हा जो गरम मसाला आहे हा टाकायचा आहे. हा पटकन आपण भाजणार आहोत कारण हा लगेचच करपतो. 1-2 मिनिटच परतायचं आहे आपल्याला, जास्त वेळ लावायचा नाही तर मसाला जळेल. आता लगेचच काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता इथे मी कांदा टाकलेला आहे. तर कांदा पण भाजायचा आहे लालसर थोडासा. अर्धा चमचा मी तेल टाकलेलं आहे आणि आता मस्तपैकी हा कांदा आपण फ्राय करून घेऊया. हे पहा, आपला कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे, भाजून झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, 2 चमचे धना पावडर ती टाकणार आहोत ह्याच्यात आणि तीही थोडीशी कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. लास्टला टाकत आहोत आपण, म्हणजे जळणार नाही. गॅस मी बंद केलेला आहे, तर कढईच्या गरमीमध्येच ही भाजली जाईल. जर तुमच्याकडे अख्खे धने असतील तर ते तुम्ही ह्याच्याऐवजी वापरले तरीही चालतील. आता आपण हा मसाला काढून घेऊया. हे पहा, इथे आपला मसाला तयार आहे छानपैकी भाजून. आता आपण हा थंड करायचा आहे, मग मिक्सरला वाटून घेणार आहोत आपण. जे आपलं जे सुकं खोबरं वगैरे सगळं आहे हे थंड झालं की आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, त्याची बारीक पेस्ट करणार आहोत. हे पहा, आपलं वाटण थंड झालं. इथे मी वाटून घेतलेलं आहे छानपैकी मिक्सरला. इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, जे आपण फोडणीला टाकणार आहोत.
आणि मसाल्यांमध्ये मी घेतले ते 1 चमचा मटण मसाला, अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे कांदा लसूण मसाला. मटण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही अंडा करी मसाला पण वापरू शकता, पण मी इथे मटण मसाला वापरत आहे कारण मला मटण मसाल्याची जी टेस्ट आहे ती ह्या भाजीला खूप छान लागते. तर आता आपण फोडणी देऊया. हे पाय ती कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. 3 चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि आपण या तेलामध्ये हे पहा मी टॅमॅटो टाकलेले आहेत. आपण टॅमॅटो छान असे मऊ परतून घ्यायचे आहेत. सॉफ्ट झाले की मग आपण मसाला टाकणार आहोत आपलं वाटण. हे पहा इथे आपले टॅमॅटो छान असे का परतलेले आहेत, मऊ झालेले आहेत, सॉफ्ट. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. मसाला पण तेलामध्ये छानपैकी फ्राय करायचा आहे. मसाला तेलामध्ये घातल्यामुळे पूर्ण भाजीला खूप छान कलर येतो आणि मसालाही छान परतला जातो. आता आपण वाटण टाकणार आहोत. जे कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण जे आपण घेतले होते ना गरम मसाले, ते वाटण आहे हे. आपण हे वाटण पण छानपैकी परतून घेणार आहोत. आपण ही भाजी बनवण्यासाठी पसरट भांडच घ्यायचं आहे. या तर तुम्ही पसरट पातेलं घ्या किंवा मग कढई घ्या, कारण ही अंड्याची एकदम वेगळी रेसिपी आहे, तुम्ही कधी बघितली नसेल. त्यासाठी आपल्याला असं पसरट भांडच पाहिजे आहे. आता आपण हा मसाला 1-2 मिनटं परतणार आहोत छानपैकी. हे पहा तुम्ही बघू शकता साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण मसाला छानपैकी परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंतच मसाला आपल्याला परतायचा आहे. मसाला आपला छानपैकी परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. मी मिक्सरचं भांडं इसळलेलं पाणी आणि त्यात थोडं पाणी टाकून गरम केलेलं आहे पाणी थोडं, आणि ते गरम पाणी मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, लवकर उकळी येते बघ कालवणाला. तर ही अंड्याची रस्सा भाजी, तुम्हाला जितकं पातळ ही भाजी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी टाका. मी इथे 1 तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे. एवढी भाजी ठीक आहे ही, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी ॲड करू नका. आता आपण ह्याला उकळी आणणार आहोत. पहिले आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता भाजी उकळली की मग मी तुम्हाला सांगणार की आपण अंडी ह्याच्यात कशी टाकणार आहोत. हे पहा आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, आपल्या अंड्याच्या रश्श्याला मस्तपैकी. आता मी तुम्हाला दाखवते की मी कसं अंडं टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता इथे बघा आपली भाजी उकळती आहे, तर मी अंडं फोडते आहे. आपण एक एक अंडं फोडून मग ह्याच्यात टाकणार आहोत. हे पहा जम्बो एग, बघितलं 2 गिल असतात जम्बो एगमध्ये एका अंड्यामध्ये. तर आपण एक एक फोडूनच मगच टाकणार आहोत रश्श्यामध्ये. हे पहा असं केल्यामुळे काय होतं, कधी जर अंडं खराब निघलं तर तुम्ही ते अवॉइड करू शकता. आणि भाजी उकळल्याशिवाय हे करायचं नाही आहे तुम्हाला. हे पहा दुसरं अंडं मी फोडते आहे. हे पहा 2 गिल. तुम्ही तुमच्याकडे ही अंडी अवेलेबल आहेत की नाही हेही मला कमेंट करून सांगा. अशी आपण सगळी अंडी टाकणार आहोत. मी तुम्हाला आणखीन एक अंडं फोडून दाखवते. हे पहा अशा प्रकारे आपण सगळी अंडी आता फोडून ह्याच्यात टाकणार आहोत. पहा आपली भाजी उकळती आहे. आता आपण सगळी अंडी ह्याच्यात टाकलेली आहे. ही भाजी आपल्याला हलवायची नाही आहे जास्त, तर अंड्याचं जे टेक्स्चर आहे ते खराब होईल
आणि अंडी तुटतील, त्यामुळे हे आपल्याला करायचं नाही. तर फक्त असं हलक्या हाताने आपण हे भाजी ढवळायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता हे अंडं कसं आहे, कसे फोडून टाकलेली. ही भाजी खूप छान चवीची होते, खूप छान टेस्ट येते याची. तर मग तुम्ही नक्की बनवून पहा. आता ही 15 मिनटं आपण ही भाजी उकळणार आहोत, म्हणजे अंडी शिजतील. आणि मग आपण 15 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. हे पहा 15 मिनटं झालेली आहे आणि तेल पण आलेलं आहे बघा साईडला, भाजीला दिसत असेल तुम्हाला. तर आपली अंडी पण शिजलेली आहेत आणि भाजी पण. आता मी तुम्हाला दाखवते हे अंडं कसं दिसतं. हे पहा, हे पहा, हे अंडं असं दिसतं. आणि ही भाजी खूप टेस्टी आणि खूप वेगळी लागते, त्यामुळे तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला अशी भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे की नाही हे पण सांगा. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते का डिशमध्ये. तुला आणखीन एखादं अंडं उचलून दाखवते. हे पहा, दिसलं. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. ही पहा, आपली अंड्याची भाजी कशी दिसत आहे. छान दिसतीये ना. तुम्हाला कशी वाटली? तुम्ही अशी अंड्याची भाजी कधी खाल्ली आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझी भाजी कशी झाली हे सुद्धा कळवा. आणि तुमच्याकडे ही जम्बो एग्ज अवेलेबल आहे का नाही हे पण नक्की कळवा. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली अंड्याची तर माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्ही इथे इझिली बघू शकता 2 गिल. इथे 1 आहे आणि हे 2. आणि हे 1 गिल आहे, हे इथे थोडंसं तुटलेलं आहे. तर बघा आपली भाजी कशी दिसते आहे, टेम्पटिंग, यमी यमी.